मनुष्याच्या पुत्रासमोर उभे राहावे ह्यासाठी सर्व प्रसंगी प्रार्थना करीत जागृत राहा. शब्द आहेत आजच्या संत लूकच्या शुभवर्तमानातील. ख्रिस्ताठाई जमलेल्या माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, गेल्या रविवारी आपण वर्षाचा 34वा आणि शेवटचा रविवार साजरा केला. अखिल विश्वाचा राजा आपला प्रभू येशू ख्रिस्त राजाचा सोहळा आपण साजरा केला आणि जुन्या उपासना वर्षाची सांगता केली. आज आपण आगमन काळातील पहिला रविवार साजरा करतो आणि उपासनेच्या नवीन वर्षामध्ये प्रवेश करतो. प्रिय बंधूंनो आणि भगिनींनो, ह्या काही दिवसातील वाचनं अगदी बारकाईने डोळ्यासमोरून घातली किंवा त्याचा बारकाईने अभ्यास केला तर आपल्याला विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्तीबद्दल सांगितलेलं आहे. प्रकटीकरणाच्या पुस्तकातून आणि शुभवर्तमानातील विविध मथळ्यामधून ह्या जगाचा अंत होणार आहे ह्याबद्दल आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. सूर्य काळवंडेल, चंद्र प्रकाश देणं बंद करेल, समुद्रामध्ये मोठमोठ्या लाटा उठतील आणि मेघ गर्जना करतील, विविध प्रकारच्या नैसर्गिक आपत्ती येतील आणि ही सर्व चिन्ह किंवा ह्या सर्व गोष्टी सुरू झाल्यानंतर मनुष्याचा पुत्र मेघावरती आरूढ होऊन तो आपल्या समोर येईल, तो आपल्याला दिसेल. हे सर्व बघितल्यानंतर आणि ही वाचनं नजरेखालून घातल्यानंतर अनेकदा मनामध्ये चलबिचल होते, मनामध्ये भीती वाटते, भय वाटतं की आता लवकरच जगाचा अंत जवळ आलेला आहे. आणि आपल्यामध्येच अनेक व्यक्ती प्रवक्ते बनतात आणि भविष्यवादी बनतात आणि एकमेकांना सांगू लागतात की जगाचा अंत जवळ आलेला आहे, प्रार्थना करा, जागृत राहा. परंतु शुभवर्तमानामध्ये सांगितलेलं आहे की जरी जगाचा अंत आला आहे, तो कधी आहे आणि कोणत्या वेळेला आहे हे कोणालाही ठाऊक नाही. स्वर्गामधील देवदूताला हे माहिती नाही, संत मंडळीला माहिती नाही आणि परमेश्वर पित्याचा पुत्र येशू ख्रिस्त ह्यालाही ह्याची जाणीव नाही. अशा प्रकारे शुभवर्तमानकाराने आपल्याला जगाच्या अंताबद्दल सांगितलेलं आहे. तर जगाच्या अंताबद्दल कोणाला ठाऊक आहे? फक्त एकाच व्यक्तीला, तो म्हणजे परमेश्वर पिता. उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये ज्या परमेश्वर पित्याने या भूतलाची निर्मिती केली, सर्व सृष्टीची निर्मिती केली, केवळ तो जाणून आहे की जगाचा अंत कधी होणार आहे. तोपर्यंत या पृथ्वीवरील एकाही व्यक्तीला, प्रवक्त्याला, संदेशत्यांना किंवा देवदूतांना ह्याबद्दल काही माहिती नाही. आणि म्हणून आपण देखील जगाच्या अंताबद्दल बोलू नये. जगाचा अंत नक्की होईल. सध्या आपण सर्वजण जिवंत आहोत आणि आपण हे जग अनुभवत आहोत, पाहत आहोत. परंतु ज्या दिवशी आपल्याला मृत्यू येईल त्या दिवशी आपल्यासाठी जगाचा अंत होईल. आणि मग मेघावरती बसलेला ख्रिस्त राजा, जो सर्वांचा न्याय करणारा आहे, तो आपल्याला ह्या डोळी ह्या देही पूर्णपणे दृष्टीस पडेल. तो ह्या जगाचा न्याय करील. ह्यामध्ये असलेल्या सर्वसामान्याचा, माझा, तुमचा शेवटच्या दिवशी न्याय होईल. मग आपली जबाबदारी काय ह्या जगामध्ये? आपली जबाबदारी हीच आहे की सतत जागृत राहणं. चोर येतो आणि घरफोडी करतो, परंतु जर घरधण्याला माहिती असतं की चोर येणार आहे तर त्याने स्वतःची घरफोडी
होऊन दिली असती का? अजिबात नाही. आणि म्हणून मनुष्याचा पुत्र न्याय करण्यासाठी आपल्या जीवनामध्ये कधी येईल, कोणत्या क्षणी येईल हे आपल्याला ठाऊक नाही. आणि म्हणून माणसा, तू सदैव जागा राहा, झोपा काढू नकोस. तू सदैव जागृत राहा, परमेश्वराची आपल्या जीवनामध्ये वाट पहा. 10 कुमारिकांचा दृष्टांत आपल्याला माहिती आहे. 10 कुमारिका, 5 शहाण्या आणि 5 मूर्ख. शहाण्यांकडे भरपूर तेल होतं, त्यांनी तयारी केली होती. त्यांना माहिती होतं वर रात्रीच्या वेळी, मध्यरात्रीच्या वेळी अकस्मात येईल, किती वेळ लागेल हे आम्हाला ठाऊक नाही, परंतु आम्हाला जागृत राहिलं पाहिजे. आमचे दिवे सतत तेवत ठेवले पाहिजेत. आणि ह्यासाठी त्यांनी आपल्या कुपीमध्ये, बाटलीमध्ये अधिक तेल घेतलं आणि त्या जागृत राहिल्या. आणि म्हणून वर आला मध्यरात्रीच्या वेळी, हाळी देण्यात आली, त्यांना बोलावण्यात आलं. तयार होत्या त्या आतमध्ये गेल्या आणि फार मोठ्या उत्सवाला सुरुवात झाली. मूर्ख कुमारिका झोपल्या. त्यांनी जादा तेल आपल्या कुपीमध्ये घेतलं नाही, अविचारी होत्या. आणि म्हणून वर आला तरी त्या दुसरं तेल आणण्यासाठी बाजारात गेल्या. आणि अशा वेळेला दरवाजा बंद झाला आणि त्यांना त्या हॉलमध्ये प्रवेश मिळाला नाही. हे आपल्याला ठाऊक आहे. आजचं शुभवर्तमान आपल्याला असंच काहीतरी सांगत आहे की सतत जागृत राहा, सतत प्रार्थना करा. या आगमन काळामध्ये परमेश्वराचं आगमन कधी होईल हे कोणालाही ठाऊक नाही. परमेश्वर कोणत्या वेळेला आणि कोणत्या रूपामध्ये आपल्याला भेटायला येईल हे आपल्याला ठाऊक नाही. आणि त्यासाठी सतत जागत राहणं, सतत जागृत राहणं, परमेश्वराची आस धरणं, परमेश्वराची वाट पाहणं हे अत्यंत उचित आहे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, आपल्यापैकी अनेक सतत प्रार्थनेमध्ये असणारी लोक आहेत. कधीतरी नाही तर सतत प्रार्थना करत असतात. घरामध्ये रोज रोजरी होते, पवित्र मिस्सामध्ये हजेरी लावली जाते, पवित्र मिस्सामध्ये पूर्णपणे सहभाग घेतला जातो. लोक नोव्हेने करतात, इतर प्रार्थना करतात, क्रूसाची वाट करतात, पवित्र संस्काराची भेट घेतात आणि त्या ठिकाणी प्रार्थना करतात. आणि अशा प्रकारे ते त्यांचा आत्मा जागृत ठेवतात. निद्रिस्त झालेला आत्मा ते पुन्हा जागा करतात. आणि म्हणून शेवटचा श्वास घेतला जातो त्यावेळेला अशा लोकांची परमेश्वराशी भेट घडत असते. आणि म्हणूनच पुन्हा एकदा आपल्याला आज सांगण्यात येतं की येशू नव्याने येणार आहे, येशू पुन्हा येणार आहे, येशू दुसऱ्यांदा येणार आहे. त्याला भेटण्याची पूर्ण तयारी आपल्याला करता आली पाहिजे. प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो, देवाचा शब्द 7 समुद्रापलीकडे आणि जेथे जेथे पाठवलं तेथे सांगण्यात आला संत फ्रान्सिस झेवियरद्वारे. सगळीकडे तो फिरला येशूची सुवार्ता सांगत. आणि ज्या वेळेला त्याचा अंतकाळ जवळ आला त्यावेळेला त्या समुद्रकिनारी तो आराम करत होता. आणि अशा वेळेला त्याने येशूची साथ सोडली नाही. सतत क्रूस आपल्या हातामध्ये आणि दुसऱ्या हातामध्ये बायबल, ह्याद्वारे सतत त्याने प्रार्थना केली आणि तो जागृत राहिला. आणि म्हणूनच परमेश्वराशी त्याची भेट झाली. आणि ते अविनाशी शरीर आपण आज पाहत आहोत. कितीतरी शेकडो वर्ष ह्या गोष्टीला उलटून गेली. हाच संत फ्रान्सिस झेवियर तुमच्या समोर आणि माझ्या समोर एक सुंदर असा आदर्श आहे. जागरूकतेचा, प्रार्थनेचा महामेरू आहे. आणि म्हणून आपण त्याचं जीवन अभ्यासलं पाहिजे आणि आपण देखील प्रार्थना करीत जागृत राहिलं पाहिजे. ज्याप्रमाणे येशूशी संत फ्रान्सिसची भेट झाली, कारण तो जागृत होता.
प्रार्थनामय वातावरणामध्ये होता, त्याप्रमाणे आपण देखील प्रार्थनामय वातावरणामध्ये सतत जागृत राहून येशूची वाट पाहावी. आणि एक दिवस जेव्हा जगाचा अंत येईल, जेव्हा माझ्या जीवनाचा अंत होईल, जेव्हा मी शेवटचा श्वास घेईन, त्यावेळेला ह्याची डोळी, ह्याची देही मला प्रभू येशू ख्रिस्त पाहता येईल, त्याच्याशी माझी भेट घडेल. ह्यासाठी सतत माझ्या प्रिय बंधूंनो आणि भगिनीनो प्रार्थना करत जागृत रहा. आमेन.